फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज आपण टिफिनसाठी भाज्या पाहणार आहोत। इथे मी शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, त्यातील बी वगैरे सगळं काढून। त्यानंतर कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेलामध्ये आता हे लसूण टाकायचं आहे 1 चमचा। त्यानंतर जिरे मोहरी टाकलेली आहे 1 चमचा आणि आता फोडणीमध्ये आपण कढीपत्त्याची 4-5 पाने टाकलेली आहेत आणि त्यानंतर बारीक कट केलेली जी शिमला मिरची आहे ती टाकायची आहे आणि ती व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे। 1-2 मिनिटे ह्याला परतून घ्यायचं आहे। दोन मिनिट झाल्यानंतर यावरती आपण एक ताट झाकून ठेवायचं आहे। त्यानंतर आता आपण परत एकदा ही फोडणी दिलेली शिमला मिरची परतायची आहे। त्यामध्ये लाल तिखट टाकलेले आहे मी चवीपुरतं 1 चमचा, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा हे सर्व साहित्य आता परतून घ्यायचं आहे। यामध्ये मी पाण्याचा थोडाही वापर केलेला नाहीये। या मिठावरतीच आपलं ही भाजी शिजणार आहे। त्यानंतर परत 2 मिनिट ताट झाकायचं आहे। 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली ही वाफवलेली शिमला मिरची खूप। त्यामध्ये आता मी बेसन पीठ घालत आहे 1 चमचा। तुम्ही मावल तेवढं बेसन पीठ यामध्ये घालू शकताय आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। परत एकदा 2 मिनिट याला परतून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपली बेसन आणि शिमला मिरचीची जी भाजी आहे ती तयार झालेली आहे आणि 2 मिनिट फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे। त्यानंतर ही भाजी आपली डब्यासाठी तयार झालेली आहे। अशा पद्धतीने तुम्ही ही शिमला मिरचीची भाजी तयार करू शकता।